नमस्कार आणि गोमंतक टीव्हीच्या रणनीती या कार्यक्रमात तुमचं परत एकदा स्वागत. आज आमच्याबरोबर आहेत महाराष्ट्रातील अल्पसंख्य विकास मंत्री आणि सध्या ज्यांनी महाराष्ट्रात त्या राजकारणात मोठा गदारोळ माजवलेला आहे असे दिग्गज नेते राष्ट्रवादीचे श्री नवाब मलिक. नवाबजी स्वागत. तुम्ही गोव्यामध्ये अनेक वर्ष राष्ट्रवादीचे प्रभारी म्हणून काम बघितलेलं आहे. गोव्यातल्या ओव्हरऑल पक्षाच्या कामाबद्दल तुमचा काय अनुभव आहे? 5 वर्षापूर्वी मी गोव्यातल्या निवडणुकीत प्रभारी होतो आणि परमनंट हे माझ्याकडे पक्षाची जबाबदारी नव्हती. एकंदरीत 99 सालापासून म्हणजे त्या काळामध्ये सरकारमध्ये उपमुख्यमंत्री नंतर मंत्री इतकं सगळं असताना ज्या पद्धतीने म्हणजे विशेषकर गोव्यामध्ये मराठी इन्फ्लुएन्स असणारा हा राज्य आहे, ज्या पद्धतीने संघटनचा बांधणी केली पाहिजे तशी झाली नाही हे आम्ही स्वीकारतो आहे. तरी काही भागात आमचे लोक व्यवस्थित काम करत आहे, काही नेते 22 वर्ष काम करत आहे, पण समाधानकारक संघटन निर्माण झालं नाही ही सत्य परिस्थिती. मला त्याच अनुषंगाने विचारायचं होतं, कदाचित त्याचमुळे महाराष्ट्रात जसा प्रयोग घडला शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी, तसा प्रयोग गोव्यात घडू शकला नाही का? ते मला वाटतं हे शक्य झालं असता, पण आता शेवटी काँग्रेस जे गोव्यात आहे, दिगंबर कामतजी आणि त्यांच्यासोबत विजय सरदेसाई हे सगळं कमांडिंग पोझिशनमध्ये आहे. 5 वर्षापूर्वी निकाल आल्यानंतर मुख्यमंत्री पदासाठी ज्या प्रकारे गोवा फॉरवर्डने अटी टाकली होती की कामाशिवाय आम्ही पाठिंबा देणार नाही, मग तो काँग्रेसला निर्णय घ्यायला उशीर झाला. BJPनी लोकांना एकत्रित करून क्लेम केला आणि सरकारची स्थापना झाली. मग मधल्या काळामध्ये पर्रिकर साहेब गेल्यानंतर काँग्रेसमधले आणि MGP मधले हे सगळे लोक भाजपमध्ये थेट त्यांनी प्रवेश केला. आणि आत्ताही दिगंबर कामतजींना वाटते मला सोडून कोणी या राज्यामध्ये क्लेमंट राहू नये, त्यामुळे सगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि आमचं एकच म्हणणं आहे की अति आत्मविश्वास हे कुठेतरी लोकांना नडतं आहे. जर इथे शिवसेनेला काही जागा आम्हाला जागा देऊन गोवा विकास आघाडीसारखी एखादी आघाडी निर्माण केली असती तर जास्त फायदेशीर राहिला असता. तरी आज गोव्यामध्ये भाजपच्या विरोधात वातावरण आहे. लोकांना वाटते आम्ही यांना मतदान करत नाही, तरी फोडाफोडी खरेदी करून हे सरकार बनवत आहे. एक प्रकारची चीड लोकांमध्ये आहे. भाजपची सत्ता येणार नाही, पण एकंदरीत काँग्रेस पण हे जे मेजॉरिटी तिथपर्यंत जात नाही. मला वाटतं फ्रॅक्चर मॅन्डेट राहील. आत्ता म्हणजे प्री अलायन्स आघाडी झाली नाही. आम्हाला अपेक्षा आहे ज्या प्रकारचे निकाल येणार आहे हे पोस्ट अलायन्स आघाडी आम्ही करू. अलायन्स जेव्हा तुम्ही करणार आहात, तुम्हाला कदाचित भाजपकडे जर जुळवून घ्यायचं असेल तर तुम्ही जुळवून घ्याल का? अजिबात नाही. भाजपच्या विरोधात आघाडी आम्ही निर्माण करू. शिवसेना एक जागेवर सिरियसली त्यांच्या बाजूने निकाल येऊ शकते, आमचे पण 3 जागा येऊ शकते असा आमचा अंदाज आहे. आणि काँग्रेसला स्वबळावर किंवा गोवा फॉरवर्डच्या सोबत इतकं स्पष्ट बहुमत मिळत नाही. मग जे प्रयोग आम्ही महाराष्ट्रात केला भाजपला बाजूला ठेवून इतरांना एकत्रित करून जे सरकार आम्ही गेली 2-2.5 वर्षापूर्वी बनवलं, तसंच प्रयोग इथे होईल आणि ते शक्य होणार असं मला. गेल्यावेळी तुमचा एकमेव आमदार आला होता निवडून, चर्चेला आले. मग आता ते तृणमूल काँग्रेस पक्षात आहेत. तृणमूल त्याशिवाय आप असे नवीन पक्ष पण इथं आता यावेळी रिंगणात उतरलेले आहेत. तुम्ही 20 वर्षापासून इथं काम करत आहात. तुमचे जे आमदार निवडून येतील ते तुमच्याबरोबर राहतीलच अशी तुम्हाला खात्री आहे का? आत्ता जी लढत आहे त्याच्यातला मागचा एक आमदार आमचा आहेच. रेहान मुजावर सारखी जी लोक आहेत ते तरुण आहे, नवीन लोक लढतात. बरेचसे लोक एज्युकेटेड लोक आहे. आणि एखादा बाहेरून पण आम्ही म्हणजे काँग्रेसमध्ये होते, मग बाहेर गेले, मग आमच्यासोबत आले, असे पण एखादा उमेदवार आहे. पण मला खात्री आहे की हे तिन्ही लोक ज्या प्रकारे चर्चिल किंवा मागच्या वेळी निवडून आले, पक्षाला न विचारता थेट जाऊन भाजपच्या सोबत बसले, न मागता पाठिंबा देत होते आणि त्यांच्या कारकिर्दीवर पवारसाहेब असतील पक्षाची नाराजगी होती.
यावेळी त्यांना वाटत होतं की बाबा राष्ट्रवादीकडून त्यांना हे तिकीट नाकारण्यात येणार आहे किंवा 2-2 जागा त्यांच्या मुलीसाठी ते मागत होते. म्हणजे त्यांना ही खात्री झाली होती की राष्ट्रवादीकडून आम्हाला उमेदवारी मिळणार नाही किंवा राष्ट्रवादी काँग्रेसला जुळल्यानंतर काँग्रेसचे लोक त्यांच्या बाबतीत थोडं रिझर्वेशन लोकांचं होतं. त्यासाठी ते पक्ष सोडून गेलेले. पण मी तुम्हाला बोलतो, त्यांनी ज्या मुलीसाठी जागा मागून घेतली वेलांकासाठी, त्या जागेवर आमच्या तरुण पोरगा आहे, अल्पसंख्याक समाजातला आहे. मला वाटतं एक मिराकल होईल आणि ती जागा तर मला वाटते निवडून येईल. किती जागा तुम्ही बोलला? 3-4 जागा. कोणत्या कोणत्या जागा तुम्ही नक्की सांगू शकाल का? म्हणजे असं आहे, बाकी लोक पण ताकदीने लढत आहे, पण 3 जागा म्हणजे मिकी असतील, आमच्या रेहान मुजावर असतील, हे नेरी फिलिप्स असतील, हे सगळी लोक सिरियसली नाही, 1-2 तरुण पोरं आहे चांगल्या पद्धतीने लढत आहे. म्हणता याच्यातल्या 3 जागा कमीत कमीत येणार असं माझा अंदाज. मग तुमच्या मते गोव्यातील सरकारचं प्रमुख अपयश काय? अपयश म्हणजे कोविड काळामध्ये लोक ऑक्सिजनशिवाय लोकांनी जीव गमावला. म्हणजे प्रशासन नावाचं हे काही त्यांच्या वचकच नाही आहे. पर्रिकर साहेब गेल्यानंतर ज्या प्रकारची सुरुवातीला मागच्या 5 वर्षापूर्वी जेव्हा दिल्लीमध्ये ते डिफेन्स मिनिस्टर झाले, मग इथे मंत्री करण्यात आला, ते स्वतः हारले. यावेळी हे सावंत साहेब आहे, हे पण निवडून येतील काय, त्यांना पण टफ दिसते मला. म्हणजे हे सोडल्यानंतर बाकी सगळी लोक हे म्हणजे पैशाच्या जोरावर, सत्तेच्या जोरावर सगळं खरेदी करून सरकार चालवलेलं आहे. लोकांना वाटतंय की आमच्या इच्छेच्या विरोधात हे जे काही घडतं आहे हे आम्हाला पसंत नाही, अशी एक भावना आहे. आणि एकंदरीत गोव्यातल्या भाजप म्हणजे इकडच्या प्रशासन किंवा शासन हे प्रमोद सावंत चालवत नाही, दिल्लीहून सरकार चालते. गोव्या लोकांची काय भावना आहे त्यांना कळतच नाही. आणि या प्रकारे म्हणजे जितके पोटेन्शियल या गोव्यात आहे त्याचे पूर्णपणे कुठलेही वापर करण्यात आलं नाही. आणि इकडच्या लोकांना विशेषकर जे मूलतः सुरुवातीला गोवा निर्माण झाला, मुक्ती मिळाल्यानंतर शेतकरी एक मोठा कणा होता या राज्यातला. हळूहळू शेती व्यवसाय हे संपत चाललेली आहे. त्याच्याकडे या सरकारचं लक्षच नाही. नुसतं या सरकारचा कॅसिनो टुरिझम, बीच टुरिझम शिवाय दुसरं काही ते बघतच नाही. मला वाटतं ज्या प्रकारे ग्रामीण भागातली आता शहरीकरण होते हे मान्य आम्ही करू, पण जे मूळ शेतीवर ज्यांचं जीवन जगत होते त्यांच्याकडे कुठलंही लक्ष नाही. फिशरीमध्ये मोठे मोठे ट्रॉलर सारलेले, लहान मासेमारा करणारे लोकांना काही योजना नाही किंवा इनलँड फिशिंगच्या जितका पॉसिबिलिटीज आहे त्यासाठी कुठलीही योजना ते करत नाही. नुसतं कॅसिनोच्या इन्कमवर सरकार चालवायचं असं चालत नाही. ग्रोथ म्हणजे इन्क्लुझिव्ह ग्रोथ असलं पाहिजे. ठीक आहे, गोव्याची GDP देशातल्या दिल्ली सिक्कीमच्या पाठोपाठ आहे, पण ठराविक लोकांकडे पैसे आहे. मूलतः जी ग्रामीण भागात लोक आहे, शेतावर जगणारी लोक आहे, शेती आता त्यांना परवडत नाही. म्हणजे त्याच्याकडे दुर्लक्ष करून नुसतं टुरिझम आणि कॅसिनो आणि बीच टुरिझमवर हे सरकार चालते. ग्रामीण भागात किंवा मूल गोव्याकरांना हे पटत नाही आणि त्यांना कुठेतरी त्यांची संस्कृती जपण्याचं काम हा सरकार करत नाही असं त्यांची मानसिक. हे सरकार गोवेकरांची संस्कृती जपत नाही असा श्री नवाब मालिक यांनी थेट आरोप केला आहे गोवा सरकारवर. पण सध्या वेळ झाली आहे, आपण एक छोटासा ब्रेक घ्यायची. ब्रेकनंतर पुन्हा भेटू गोमंतक TVवर. तुम्ही कुठेच जाऊ नका, पाहत राहा गोमंतक TV. नमस्कार. ब्रेकनंतर पुन्हा तुमचं एकदा स्वागत. ब्रेकला जाण्याआधी नवाब मलिक यांनी गोवा सरकारवर अनेक आरोप केले होते. त्यातला एक आरोप आता इकडची त्यांनी लोकसंस्कृती मारून टाकलेली आहे. मला सांगा, आज तुम्ही तुमचा मॅनिफेस्टो जाहीरनामा डिक्लेअर केला आहे. तुमच्या जाहीरनाम्यातले काही सेलियंट पॉईंट्स काय आहेत? बघा, आम्ही जे मूलतः शेतकरी आहे त्यांना कसं आपण उभारी देता येईल त्याच्यात आम्ही एक जाहीरनाम्यामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे इथे मेजर इरिगेशन प्रोजेक्ट नाही, पण प्रत्येक गावामध्ये इरिगेशनची काय व्यवस्था करता येईल, कारण आता जागा पडीत होत चाललेली आहे. पावसाशिवाय दुसरं काही म्हणजे 12 महिने शेती काही होऊ शकत नाही. त्यासाठी मायनर इरिगेशनची व्यवस्था प्रत्येक गावात केली पाहिजे, शिवारात केली पाहिजे, अशी एक आमची संकल्पना आहे. त्याचबरोबर हे जे आता शेती, परंपरागत शेती आता बदलते. मला वाटते ग्रीन हाऊस, पॉली हाऊस, फ्लोरिकल्चर, हॉर्टिकल्चर, नव्याने जे सगळं आता शेतीमध्ये
हायड्रोफॉनिक्स या प्रकारच्या सगळीकडे नवीनता हे येत आहे, त्याकडे स्पेशली या लोकांना ट्रेनिंग देणे आणि सगळी व्यवस्था त्या प्रकारची निर्माण करण्याचा एक आम्ही आश्वासन लोकांना दिलेलं आहे. त्याचबरोबर ॲनिमल हजबंड्री म्हणजे जोडधंदा, पशुपालन असतील, त्यांना कुक्कुटपालन असतील किंवा त्याच्याबरोबर इनलँड फिशिंग म्हणजे ॲक्वा कल्चर हे प्रॉन्सच्या सुरुवात इथे झाली होती, पण आता तो त्या पद्धतीने चालत नाही. स्मॉल पॉन्ड्स तयार करून पॉन्ड फिशिंगच्या शेतकऱ्यांना एक नवीन योजना करून आपण देऊ शकतो. म्हणजे हे सगळं शेतकऱ्यांसाठी होऊ शकते. एकंदरीत गोव्यामध्ये काय आहे, टुरिझमच्या माध्यमातून एक मोठा आधार लोकांना मिळू शकते. पण आपण काय करतो आहे, मोठे हॉटेल्स निर्माण झाले पाहिजे, हॉटेल सेक्टरमध्ये इन्व्हेस्टमेंट झाली पाहिजे, या प्रकारे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर तयार होतो. त्यामुळे श्रीमंतांचा जो टुरिझम आहे तो कुठेतरी हे त्याला आपण कॅटर करतो. पण देशामध्ये लोअर मिडल क्लास यांना गोवा परवडत नाही. त्यासाठी एक आम्ही अशी योजना जाहीर केलेली आहे, म्हणजे आमच्या याच्यात जाहीरनाम्यामध्ये फॅमिली टुरिझम म्हणजे प्रत्येक गोव्यात राहणारे लोकांच्याकडे मोठी मोठी घरं असत आहे. ग्रामीण भागात पण 2-4 रूम एक्स्ट्रा पण लोकांकडे असत आहे. त्या सगळ्या घरांना हॉटेलचे दर्जे द्यायचे. तिथे फॅमिली घेऊन लोक येतील, म्हणजे एक पोर्टल तयार करून किती घरांमध्ये लोक हॉटेलसारखं तुम्हाला सर्व्हिस देऊ शकताय. म्हणजे सकाळचे ब्रेकफास्ट असेल, लंच असेल, डिनर असेल, त्यांना गाडी बिडीसाठी लोन देऊ. मग एक परिवार ज्यांच्याकडे 4 रूम असेल, 2 रूम ते गेस्टसाठी ठेवू शकताय. या प्रकारे एक नवीन संकल्पना आम्ही मांडतो. याच्या माध्यमातून देशातले जे लोअर मिडल क्लास आहे, मिडल क्लास लोक आहे, त्यांना पण गोवा अट्रॅक्शन वाटते. ते पण येऊ शकतात. जगात हे सगळं आपण वेब पोर्टलच्या माध्यमातून निर्माण करू शकतो. हे करत असताना हे जे घरातले महिला असतील, पुरुष असतील, स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून त्यांना ट्रेनिंग दिली पाहिजे की हाऊसकीपिंग कसं करावं, कॅटरिंगचं कसं करावं, सर्व्हिसेस कशी दिली पाहिजे. स्किलिंगच्या माध्यमातून या सेक्टरमध्ये त्यांना तयार करणे, त्यांना सॉफ्ट लोन देणे आणि केंद्राकडे GST काउन्सिलकडे आम्ही हे त्यांना तुम्ही याच्यातून GST लावू नका किंवा इन्कम टॅक्सचे हॉलिडे द्या, त्या पैशातून ते आणखीन थोडासा सर्व्हिसेस त्यांच्या सुधारतील. म्हणजे ही योजना जर केली तर प्रत्येक गोव्यातला ग्रामीण असेल, शहरी असेल, सर्व ठिकाणी इंडिव्हिज्युअल हाऊसेसमध्ये हा उद्योग झाला तर त्या परिवाराला एक उत्पन्नाचं मोठं साधन होऊ शकते. आज जर त्यांच्याकडे 10-15 हजार 20,000 रुपये कमवण्याची ताकद असेल, उद्या महिन्यामध्ये 1,00,000-2 लाख रुपये ते कमवू शकतात. या प्रकारे एम्प्लॉयमेंटचा हा मोठा विषय राहणार नाही. त्याचबरोबर गोवा हे लोकांसाठी आहे. त्या माध्यमातून गोवन फूड काय आहे, गोवन कल्चर काय आहे, ग्रामीण कल्चर काय आहे, हे पण लोकांपर्यंत जाईल. आणि मला वाटतं एक नवीन कन्सेप्ट आम्ही समोर आणतो की फॅमिली टुरिझम, फॅमिलीच्या माध्यमातून इतर परिवाराला बोलवणे, त्यांना सर्व्हिसेस देणे, असं एक पोर्टल तयार करून नवीन योजना होऊ शकते. देशामध्ये भाजपाची एक प्रतिमा आहे. आता सगळीकडे अल्पसंख्याकावर जे अत्याचार होत आहेत, अन्याय होत आहे, हल्ले होत आहेत, आणि गोवा हा शांतताप्रिय प्रदेश आहे. इथं आमच्याकडे कम्युनल हार्मनी आहे. दंगलीचा वगैरे आपल्याकडे इतिहासच नाही आहे. अशा परिस्थिती म्हणजे त्यांनी भाजपाने भूमिकासुद्धा आपली इथं बदललेली आहे. म्हणजे नॉर्थ ईस्ट जे तिकडच्या राज्यामध्ये, ईशान्येकडच्या आणि आपल्याकडे इथं बीफवर त्यांनी बंदी घातलेली नाही. भारतामध्येही बंदी आहे. हा भाजपच्या तुम्हाला दुटप्पीपणा वाटतो की ही लोकानुनय करण्याची, त्यांची आणि लोकांना आकृष्ट करण्याची नवीन एक? मला आठवते पर्रिकर साहेब असताना त्या काळामध्ये काही भाजपच्या लोकांनी भूमिका तीच घेतली होती. मग पर्रिकर साहेबांनी स्वतः सांगितलं की असं हे गोवा चालू शकत नाही. मग हे खरं आहे की बीफ बॅन देशात आहे, पण इथे बीफ बॅन होत नाही. चांगले बीफ देऊ अशी घोषणा भाजप करते. त्याचबरोबर मी आता जाहिराती बघतो सगळ्या गोव्यात, त्यांचा भगवा रंग ते सोडून टाकताय. त्यांच्या भगवाच्या ऐवजी ग्रीन आणि रेड कलर वापरताय. म्हणजे भाजप रंग बदलते, कस आहे गिरगिट सारखा ह्या गोव्यामध्ये आम्हाला दिसते. गोवा म्हणजे कर्नाटक असेल तिकडचा इन्फ्लुएन्स आहे, महाराष्ट्राचा इन्फ्लुएन्स आहे. जरी ते असेल तर कोकणी एक वेगळी संस्कृती आहे. इन्क्लुझिव्ह लोक इथे म्हणजे डिवायडेड सोसायटी नाही आहे. सगळे लोक एकसंग राहू शकतात. कोणी हिंदू धर्म मानत असतील, काही ख्रिस्ती लोक आहे, मुस्लिम धर्मीय लोक पण आहे. त्यांना कधी हे म्हणजे दुफाड विभाजन हे पटत नाही. हे सत्य परिस्थिती आहे. पण देशात काय चालतं आहे, इकडचे लोकांना पण इन्फ्लुएन्स तो करत राहतो
कितीही यांनी इथे रंग बदलला स्वतःचा, पण भाजपचा खरा रंग काय आहे हे लोकांना कळते. त्यामुळे कधी स्पष्ट बहुमत एकदा मिळाला होता, नंतर कधी मिळत नाही. फोडाफोडी, केंद्र सत्ता असली की तर तिथे फोडाफोडीच्या जोरावर सरकार करत आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या विचारधारा गोवाच्या लोकांना, गोवेकरांना कधी पटत नाही. त्यामुळे त्यांच्या विरोधात लोक मतदान करत आहे. यावेळी पण ती तसेच परिस्थिती राहील आणि भाजपचे सरकार येऊ शकत नाही. हल्लीच आताच म्हणजे 1-2 दिवसाआधी दाभोळकर खुनांचा तपास करणाऱ्या यंत्रणेने CBIने काही ऑब्झर्वेशन्स केलेले आहेत. त्याची त्यांनी म्हटलेलं आहे की सनातनी प्रवृत्तीला थारा देणाऱ्या अनेक संघटना गोव्यामध्ये उगवलेल्या आहेत, गोव्यामध्ये कार्यरत आहेत आणि इथून सगळा त्यांचा कारभार चालतो. आता गोव्यामध्ये जो धार्मिक सलोखा आहे, धार्मिक एकोप आहे, त्या अनुषंगाने किंवा त्या परिप्रेक्ष्यामध्ये तुम्हाला हे थोडं विसंगत वाटत नाही का? बघा, भाजपचं काय असे वेगळे वेगळे संघटनेला हाताची धरून ते त्यांच्यासाठीच कामं करत आहे. विष पेरण्याचं काम हे सगळे छोटे छोटे संघटना करत आहे. यांच्या बाबतीत तुम्ही उल्लेख करताय ते काही केसेसमध्ये त्यांच्यावर त्यांचे आरोपी झाले. त्यांच्या घरातले लोकांनी आमच्या मुलं बिघडवल्या असे आरोप या संस्थेवर झालेले आहे. मला वाटते भाजप काय आहे, भाजप असेच लोक जिथे थेट त्यांना विष पेरता येत नाही, मग असे काहीतरी संघटना तयार करायची, त्यांच्या माध्यमातून विष पेरायचा आणि सक्सेस झाला मग स्वतःच्या ताब्यात विषय घ्यायचा. हे नवीन हे काही नाही. जे काही संघटना या गोव्यामध्ये कार्यरत आहे त्यांच्या बऱ्याचशा बॉम्ब ब्लास्टमध्ये नाव आहे, त्यांचे बऱ्याचशा लोकांच्या हत्यामध्ये नाव आहे आणि मला वाटते केंद्रात भाजपच्या सरकार असताना त्यांना थोडं संरक्षण मिळते. ही सत्य परिस्थिती आहे. पण त्यांच्या कधीही ते इथे जरी असतील पण त्यांचे विचार गोवेकरांना पटत नाही, हे सत्य आहे. काही महिन्यापूर्वी तुम्ही महाराष्ट्रात एक गदारोळ माजवला होता आणि नवाब मलिक विरुद्ध समीर वानखडे असं एक युद्ध रंगलेलं महाराष्ट्रातल्या आणि अख्ख्या देशातल्या जनतेनं पाहिलं. तुम्ही अनेक आरोप केले होते केंद्र सरकारवर की सरकारी यंत्रणा वापरून विरोधकांचं कसं खच्चीकरण केलं जातं आणि यावर तुम्ही अनेक परिषदा घेतल्यात, लोकांची चर्चा केल्यात, तुमचं मत समोर मांडलं. त्याच्यानंतर भाजपकडून आरोप झाला होता की तुम्ही हा सगळा कांगावा करत आहात. यावर तुमचं काय म्हणणं? आता सगळा विषय खोटाच आहे. पण जे काही मी आरोप केलं ते सगळं कागदच्या पुराव्याशिवाय केलेलं नाही. सगळे विषयावर इन्क्वायरी सुरू आहे. कोर्टात पण काही माझ्या विरोधात जात आहे की यांना थांबवा, माझा आवाज बंद करा. हे ठीक आहे, न्यायव्यवस्थेमध्ये त्याचा वापर लोक करत राहत आहे. पण भाजपवाले, माझं इतकंच म्हणणं आहे, गोव्यात ड्रग हे अफाट, गोव्यामध्ये ड्रगचा कारभार आहे. कधी कारवाया गोव्यामध्ये पाहिले काय? म्हणजे या ड्रग बिझनेसला गोव्यामध्ये संरक्षण देण्याचं काम भाजपचे लोक करत आहेत किंवा केंद्रीय यंत्रणेचा वापर करून लोकांच्या मनात भीती निर्माण करण्याचा धंदा हे भाजपचे लोक करत आहेत. पण एक व्यक्तीच्या माध्यमातून कसं ते लोक काम करत होते हे सगळं एक्सपोज केलेलं आहे. आता न्यायालयात आहे, काही इन्क्वायरी सुरू आहे, ते सगळं होईल. पण भाजप हे केंद्रीय यंत्रणेचा वापर करून लोकांना दहशत माजवणे, त्यांच्या माध्यमातून वसुली करणे, हा यांचा एक नवीन कारभार देशात सुरू झालेला आहे. पण जास्त दिवस चालणार नाही. सुप्रीम कोर्टाने सांगितलं जिथे विरोधकांचं सरकार आहे तिकडे हे काय ईडीचं चाललेलं आहे. म्हणजे हे सगळं केंद्रीय यंत्रणा, म्हणजे आधी सांगण्यात येत होतं की CBI पोपट आहे, आता हे पोपट आहे यांच्या खिशात असणारी संघटना झाली, असा एक प्रश्नचिन्ह लोकांच्या मनामध्ये आहे. मला वाटतं आम्ही काही एक्सपोज केलेलंच आहे आणि पुढे पण बरेचसे काही आम्ही एक्सपोज करू. पण केंद्रीय यंत्रणेमध्ये काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना कळलं पाहिजे कायदे नियम पुढे कोणी नाही, सत्ता येत जात राहत आहे. अधिकाऱ्यांनी कायद्याच्या चौकटीत कामं केली पाहिजे. ईडीकडे हजारो कोटीच्या हे केसेस पडलेले जे भाजपच्या नेत्यांशी कुठेतरी त्यांचा कॉन्टॅक्ट आहे, तक्रारी झाली, CBIची छापेमारी झाली, पण त्याच्यात कुठलीही पुढे प्रोग्रेस होत नाही. भाजपचे देवेंद्र फडणवीस नेते त्यांनी याद्या पाठवायचा, या नेत्याचा तपास करा, त्या नेत्याचा तपास करा. याचा अर्थ आहे की लोकांना एक भीती निर्माण करून की आमच्यासोबत या, नाही तर अडचणीत येणार तुम्ही. शिवसेना पण काय घाबरत नाही, राष्ट्रवादी पण घाबरत नाही, आम्ही यंत्रणेला घाबरणार नाही. सरकार आमच्या महाराष्ट्रात 5 वर्ष चालणार आहे आणि पुढे पण जाऊ. आणि ज्या प्रकारे परिस्थिती देशात राजकीय निर्माण होत आहे, विशेषकर उत्तर प्रदेशमध्ये भारतीय जनता पक्षाच्या सरकार येत नाही, गोव्यात येत नाही, पंजाबमध्ये येत नाही,
उत्तराखंडमध्ये तीच परिस्थिती दिसते. म्हणजे मोदी साहेबांच्या करिश्मा लोक सांगताय. आता भाजपला लोक कंटाळलेली आहे. पुढे 2024ला पण ह्या भाजपचं सरकार दिसत येणार नाही, ही सत्य परिस्थिती. तो म्हणजे तुम्हाला नक्कीच वाटतं की ह्या 5 राज्यातल्या निवडणुकांच्या निकालाचा परिणाम 2024च्या लोकसभा निश्चित रूपाने म्हणजे जेव्हा भाजपला लोक स्वीकारत नाही याचा अर्थ मोदी साहेबाला स्वीकारतील. काल मोदी साहेबाले 8-10 हजार लोकांनी जमवलं होतं. आमच्या एकच सभा होती, एक मतदारसंघामध्ये माझ्या सभेला 3-4 हजार लोक होती. हे काय संकेत आहे? म्हणजे पंतप्रधान यांच्या सभेला 40 ठिकाणी होऊन गर्दी 10,000ची जमवायची आणि एक विधानसभेमध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता वाचनाला उभा राहतो, 4,000 लोक जमत आहे. हे संकेत काय आहे? म्हणजे आता हे सगळं पब्लिसिटीच्या माध्यमातून जास्त दिवस हे सगळं विष पेरून राजकारण चालत नाही. लोकांना कळून सुटलेलं आहे. आजच्या घडीला या देशामध्ये बेरोजगारी ही मोठी समस्या आहे. अर्थव्यवस्था घासळते. गेले 5 वर्षामध्ये कर्ज बाजाराला कंटाळून 25,000 लोकांना आत्महत्या केलेली. जवळपास 10-12 हजार लोकांनी या देशामध्ये बेरोजगारीमुळे आत्महत्या केली. एक नवीन पायंडा मोदी साहेबच्या सरकार आल्यानंतर आर्थिक परिस्थिती घसरते लोकांची, त्यामुळे लोक जीव देत आहे. नोकरी मिळत नाही त्यासाठी जीव देत आहे. म्हणजे सत्य वेगळं काहीतरी आहे. यांना वाटते की IT सेलच्या माध्यमातून, प्रचार यंत्रणेच्या माध्यमातून आमचं सगळंच चांगलं आहे. स्वतःला हे फसवत आहे. देशात लोकांच्या मनात एक वेगळी भूमिका तयार झालेली आहे. हे भाजपवाल्यांना कळते, पण लोकांना कुठेतरी फसवणूक करून मतं मिळतं काय, पण आता ते चालणार नाही. उत्तर प्रदेशमध्ये मोठी पिछेहाट त्यांची सुरू आहे. त्यांना पण कळून सुट. गोव्यामध्ये एक मुख्य प्रश्न आहे, तो म्हणजे भूमी रूपांतरणाचा. अनेक जागी बागायती आणि शेती जमिनी रूपांतरित करून सेटलमेंट झोन केले जात आहेत. आता गोव्यासारख्या छोट्या राज्याला हे परवडणारं नाही आहे. आणि छोटासा तुम्ही जो बोललात हरित गोवा म्हणजे ग्रीन गोवा, निसर्गसंपन्न गोवा, तो गोवा उजाड होत चाललेला आहे. काही कॉर्नर्सकडून, काही लोकांकडून आणि काही संघटनांकडून मागणी येत आहे की गोव्याला यामुळे विशेष दर्जा देण्यात यावा, स्पेशल स्टेटस. त्यामुळे येथील भूधारकांचे किंवा येथील लोकांचे, जनतेचे, स्थानिकांचे हक्क राखले जातील. आता मोंडकर ॲक्ट आहे, त्याच्यामुळे काहीतरी वेगळे अधिकार लोकांचा आहे. इथे बरेचशी जागा हे ग्रामीण म्हणजे को ओनरशिपची पण जागा आहे. हां, आणि इथे चर्चच्या मालकीची आहे, मंदिरांच्या मालकीची जागा, तिचं संरक्षण केलं पाहिजे. पण गोवेकरांचं एकच म्हणणं आहे की अर्बनायझेशन ज्या पद्धतीने म्हणजे 65% लोक हे म्हणजे सिटीसारखा सुरू झालेलं आहे. त्यांना त्यांची जी मूळ संस्कृती आहे, त्यांचा कल्चर आहे, त्याच्या नॅचरल रिसोर्सेस आहे, ते कुठेतरी जपलं पाहिजे, अशी लोकांची मागणी आहे. मला वाटतं इन्क्लुझिव्ह ग्रोथ राहिलं पाहिजे. पण इन्क्लुझिव्ह ग्रोथ करत असताना लोकांना लाभ मिळवण्यासाठी जागेची किंमत वाढत राहिली आणि सगळं आपण उजाड करून टाकू, हे बरोबर नाही. गोव्याचं झोनिंग व्यवस्थित केलं पाहिजे की हे ग्रीन झोन आहे, इथे काही डेव्हलपमेंट होणार नाही. जी गाव आहे गाव सारखीच राहणार आहे. काही ठिकाणी अर्बनायझेशन करायचं तर त्याची एक बाउंड्री निश्चित करा की याच्या बाहेर काय होणार नाही, तरच गोवा वाचणार आहे. हे ज्या पद्धतीने जो येतो आणि गोव्याला प्लॉटिंग करा, कॉन्क्रीट जंगल करा, नैसर्गिक जी काही सौंदर्य आहे या गोव्याच्या तर संपून टाका. मला वाटतं हे योग्य नाही. गोव्याचा एक मास्टर प्लॅन तयार झाला पाहिजे. कुठला एरिया ग्रीन झोन राहणार आहे, समुद्रापासून किती अंतरावर काही होणार नाही, असं सगळे नियम तयार करून गोव्याच्या संस्कृती, गोव्याच्या कल्चर, गोव्याच्या हे जे काय नॅचरल रिसोर्सेस आहे किंवा नेचर आहे याचं संरक्षण करण्यासाठी एखादं मास्टर प्लॅन तयार करून. पण हे मास्टर प्लॅन तयार झाले सुद्धा आता बघा, रेल्वेचं दुपदरीकरण किंवा घ्या, तानमार प्रोजेक्ट घ्या, असले पर्यावरण विरोधी प्रकल्प भाजप सरकार सध्या गोव्यात आणत आहे. रेल्वेचे दुपत्रीकरण करावं लागेल. कोकण रेल्वे सिंगल लेनमधून जास्त दिवस. रेल्वेचं नाही बोलत मी, नाही ठीक आहे, हे सगळं म्हणजे कुठेतरी पॉप्युलेशन वाढते, आपल्याला रस्ता बिस्ता हे करावं लागतं आहे. म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरचा अर्थ आहे हे सगळं आणखीन कॉन्क्रीटचे जंगल निर्माण करणं नाही. इन्फ्रास्ट्रक्चर लोकांना दिलं पाहिजे, पण डेव्हलपमेंटसाठी काही मर्यादा ठेवली पाहिजे. डेव्हलपमेंटसाठी काही वेगळे आणखीन बसून जे नेचर फ्रेंडली काय काय करता येईल, नेचर कसं सेव्ह करता येईल, त्यासाठी आता इथे एखादा
गोवेकरांची स्वतःची कमिटी करून याच्यातले तज्ज्ञ जे असतील त्यांनी ठरवलं पाहिजे की गोव्याचा विकास कसा पुढे होऊ शकते. आमच्या पक्षाच्या स्पष्ट भूमिका राहणार आहे. गोवेकरांच्या इच्छेनुसार गोव्याचा विकास झाला पाहिजे. दिल्लीमध्ये बसून गोव्याचे विकास निश्चित करणं हे योग्य. गोव्याच्या लोकांच्या इच्छेनुसार इथला विकास झाला पाहिजे हा मुद्दा मला पटतो. पण त्या अनुषंगानं तुमच्या पार्टीचा इथं जर बघायला गेलो, तुमच्याकडे नेते येतात किंवा जातात, इथल्या युवा वर्गाला आकृष्ट करण्यासाठी तुमच्या पक्षानं काही ठोस योजना आखल्या आहेत का? आणि संघटना आम्ही बांधतो. आम्ही देशभर संघटना हळूहळू बांधतो. महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचे संघटना आम्ही तयार केली तशी संघटना इथे नाही. युवा वर्ग सोबत आलं पाहिजे, पण युवा वर्ग सोबत जोडत असताना विचारधारा घेऊनच युवा आपण जोडू ते संघटनेच्या बाबतीत. पण युवा इन जनरल त्यांच्यात जे बेरोजगारी आणि त्यांना रोजगार नाही हे जे फ्रस्ट्रेशन आहे त्यासाठी सरकारच्या माध्यमातून कार्यक्रम तयार करून पुढे गेल्याशिवाय युवा हे आकर्षित होत नाही. मला वाटते सरकार आमचं आलं. माझ्या राज्यामध्ये माझ्याकडे स्किल डेव्हलपमेंट डिपार्टमेंट आहे. आम्ही वेगळी योजना तयार करतो. जे हँड टू माउथ लोक आहेत त्यांच्यासाठी काही नवीन योजना तयार करतो. इथे पण अभ्यास करून म्हणजे युवकांना स्वतःच्या पायावर कसा उभा करता येईल. मर्यादा आहे. सगळ्यांना सरकारी नोकऱ्या ह्या गोव्यामध्ये मिळू शकत नाही. आता जी पोर्तुगीज बेस आहे त्या सगळ्यांना वाटते की बाबा गोवा सोडून आता युरोपमध्ये आपण जाऊ. ते का जात आहे? त्यांना जाऊन इथे राहून तुम्ही तुमच्या एक आयडेंटिटी निर्माण केलं पाहिजे. इनोव्हेटिव्ह काहीतरी केलं पाहिजे. इनोव्हेशनमध्ये गुंतवणूक चांगली झाली पाहिजे. इथे आता काय योजना त्याने इन्क्युबेशन सेंटर किती आहे, ग्रामीण इन्क्युबेशन सेंटर आहे की नाही मला आजच्या घडीला माहीत नाही. पण एक इनोव्हेटिव्हच्या माध्यमातून इन्व्हेन्शनच्या माध्यमातून तरुणांना बरेचसे काही नवीन त्यांच्या मनात संकल्पना असते त्याला उभारी दिली, आधार दिला. मला वाटतं ते आकर्षित होत आहे. सरकार आली त्या क्षेत्रावर आम्ही जास्त फोकस करू. तुम्ही विश्वास व्यक्त केला की तुमचे 3 ते 4 सीट किमान निवडून येतील. शिवसेनेचा तुम्ही बोलला एखाद दुसरा सीट निवडून येईल. ह्या 4 सीट्स किंवा 4 उमेदवारांची गरज जर उद्या काँग्रेसला लागली आणि अशी परिस्थिती निर्माण झाली तर तुम्ही काँग्रेसबरोबर जाल? 100% गैर भाजप सरकार जो निर्माण होईल त्याला आमचा पाठिंबा राहील आणि त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. याच्यात आप आणि तृणमूल आणि हे सगळ्यांना घ्यायचा. पवार साहेबांच्या स्पष्ट मत आहे देशात गैर भाजप लोकांची एक मोठी आघाडी केली पाहिजे आणि त्याच्यात काँग्रेसला सोबत घेऊन केली पाहिजे. मला वाटतं तसा रिझल्ट आला त्या आघाडीची सुरुवात गोव्यातून होईल. आघाडीची सुरुवात गोव्यातून होईल असा आशावाद नवाब मलिक यांनी व्यक्त केलेला आहे. मलिक साहेब, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात, आमच्याशी 4 गप्पा मारल्यात, तुमचे विचार सांगितलेत, राष्ट्रवादीच्या गोव्याबद्दलच्या ज्या संकल्पना आहेत त्या सांगितल्यात. तुमचे धन्यवाद. थँक्यू सो मच. पण तुम्ही कुठेच जाऊ नका, पाहत राहा गोमंतक TV.